ತಮಸೋಮಾ ಜ್ಯೋತಿರ್ಗಮಯ ಮೃತ್ಯೋರ್ಮಾ ಅಮೃತಂಗಮಯ ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ज्योतिष दर्पण बळीताश आमगेल सक्कड वीक्षकांक मेगेल प्रीतिपूर्वक नमस्कार. आज ही आमगेलोटू मुल्की तुलाना वेदमूर्ती रमानाथ भट मामासाची अतिथी जावन तशीची ज्योतिषी जावन तुमगेल कसले प्रश्न मंजलारी खंडित जावन तुम्ही हांगा दिलेल्या दिसाल नंबराक कॉल करून रमानाथ भट मामा लागीं निमगू येता. तशी जी प्रथम जावन ह्या कार्यक्रमाक प्रितीन रमानाथ भट मामाक स्वागत करता आसा. आयच्या एपिसोडांतू आम्ही केला ज्योतिषा संबंध पावन आशिल्ल्या ग्रहाच्या एक कॉम्बिनेशना निमित्त एक रोग लक्षण कशी दिसून येता ज्योतिषांतू त्या विषयी ಸ್ವಲ್ಪ डिस्कशन करताची. तातूंत मध्ये तुमगेल कसले कॉल आसा मंजलारी तेवे आमी स्वीकार करताची. तशी कॉल तुम्ही कोर येता तशी बट माम आता ज्योतिषांतू मस्त एक जातक जे येता प्रश्न जे चिंतन करतना अमकी रोगा विशयी चिंतन येता ते एके फूड आशिल्ल्या रोगा विशयी एके मुखारचे रोग जावचे संभवा विशयी या प्रकारची लक्षणं ज्योतिषांत दिसून येता. रोगाः दोषोद्भवाः केचित् कर्मसमुद्भवाः कर्मदोषोद्भवाः केचित् एवं रोगं त्रिधा स्मृताः म्हणून शास्त्र उल्लेख करता. रोगाः दोषोद्भवाः दोष म्हणणारे वात पित्त कफ या त्रिदोषजन्य ಕೆಲವು ರೋಗ आणि कर्मदोषोद्भव कर्म म्हणणारे आम्ही पूर्वकर्मशय पुरो आम्ही आत्ताच कर्मशय पुरो कर्म म्हणणारे कुकर्म तसल त्या म्हणणारे ಪಾಪಕರ್ಮಾತ್ ನಿಮಿತ್ಯಾನ ತಜ್ಜಿನ ತಸಲ ರೋಗ म्हणून एक लक्षण ಕೆಲವು दोष निमित्याನ ಕೆಲವು कर्म निमित्याನ मागिरी तिन्हीच्या दोष आणि कर्म ಒಟ್ಟು जावन घेऊन अशी तिन्ही रोगाचे लक्षण आमचं शास्त्र सांगता. म्हणताना दोषोद्भवाः आम्ही प्रकृती अनुगुण जावनु आता जोर पावसाळ्या वेळारी शैत्य ताप येवचे सामान्य जावन येवचे त्या आम्ही ताका कसले काही ताका वखद औषध ताका परिपूर्णता म्हणणारे त्या रोगाक औषध करून ताजीन आम्ही गुणांश घेऊत झाला. दोन्हीची कर्म निमित्ताने होत झाला. ते कर्माचे म्हणले कुठला थंय आमचं दोन्ही विधान पुन्हा येतात. एक प्रत्यक्ष आणि एक परोक्ष म्हणून प्रत्यक्ष म्हणा कशी म्हणणारे आम्ही निमित्तानंच जालाल तसं कसं की कर्मात निमित्तानं आम्ही निमित्त म्हणा कशी आम्ही ह्या जन्मांत गी पूर्वजन्मांत गी जन्मांतरी आणतो आम्ही केलं तसं कर्मात निमित्तानं त्या दोषानिमित्त आमक रोग येवचे म्हणताना थंय आमकां शास्त्र अगत्य पडता. कंची कर्म कंची निमित्त कसा दोष येना ताका उपाय परिहार उपाय कशी अशी पळत जाल्यार जातक म्हणारी आमकां एक सूक्ष्म जावन स्थूल जावन गेलो अत्यंत स्फुट जावन गेलो सांगला वय म्हणत ज्योतिष ताजे खातीर ज्योतिषाक आनी औषधाक पुढे आयुर्वेदिकाक आनी ज्योतिषाक एक संबंध आशिल्लो. आयुर्वेदिक पंडित तो ज्योतिषी जावन आसता आशिल्लो. ज्योतिषी तो आयुर्वेदिक तशी त्या मस्त ज्योतिषांतू फल चिंतन करताना अमके अरिष्ट घे ते अरिष्ट घे ते सांगचे ಕೆಲವು ಜನ क्रम असता. आणि कंची निमित्त आयला म्हणारे एक सान उदाहरण कसं म्हणारे एकल्याक मस्त पोटादुखी त्या कसं पोटादुखी केलं नाना नमने ताका चिकित्सा जायत ताका कसन ते पोटादुखी म्हणून पळोवचे आत्ता कालाचे समजावं असेल सर पुरा परीक्षा केल्या रे ताका पोटादुखी कसन म्हणून खंयची वैद्याक कळली कसं नाही का म्हणारे ताका पोटादुखी ना आणि कसं नाही ताका मानसिक भ्रांती दुर्वचन द्रगामयಗಳ म्हणून सांगता. पण भ्रांती ताका पोटादुखी असं म्हणाली एक भ्रांती स्पष्ट जावन सत्य जावन पण ताका पोटादुखी ना मागीर ताका पोटादुखी म्हणाली एक भ्रांती वैद्या लागी पोटाचे कोण ते तज्ञ ताणे पुरा नमण्याची परीक्षा केल्या रे ताका पोटा संबंध कसं नाही अव्यवस्थित दिसत तसला पोटादुखी काही नको नाही म्हणा भ्रांती ताका भ्रांती गी ताका पोटादुखी म्हणताना त्या कसं नाही म्हणारे ताका आम्ही उन्माद लक्षण म्हणतात. उन्माद लक्षण ना रे तर दोष ताका उन्मादाचे लक्षण ताका एक ती भ्रांती ताका माते येऊन बसला त्या भ्रांती निमित्त ताका पोटादुखी म्हणून ताका माते आयला म्हणताना पोटादुखी वखद करची नाही मागीर ताका भ्रांती कसं नाही ताका वखद करता जाता अशी वय तशी उन्माद लक्षणाविषयी वापस येता ताजी बस पुढे एक कॉलर आसा आमगेलो. नमस्कार. हॅलो नमस्कार बसमा उलय
हांव चंद्रकला म्हणून बेंगलोरांतून उलयता अशें निगेल ಬಗ್ಗೆ निमಗೂ कासिले उलयाचे निमगे याचे हा हॅलो कसं निमूच्यास निमगे याचे तेंची म्हाका जिवनांत चुकना 2 चेडूं मल्लीक केल्ले चुकना ते म्हणून शुद्ध अवकाश इतले म्हाका तूं 2 चेडूं म्हाका चुकना तुम्ही एक नंबर सांगेतो 108 भितरी 9 तत्काल बिल्लारी 9 अजय नव्वा. एक मिनिट, हा. नव म्हणा धनुराशी निगेले वर्ष नाही तुम्ही सांगेल नंबर का नम्राक धनुराशी लग्नाधिपती पंचमार गुरु पंचमार बसलो चरडोवाल विषय मला त्यांनी चरडोवाल्याचे प्रश्न केला चरडोवाल विषयांत पंचम स्थान आम्ही पळो का पंचम स्थान आज गुरु कारको भावनाशाय गुरु पंचमाक तो पंचम कारक तो म्हणजे पुत्र कारक एक चरडोवाल कारक जाणून गुरु तो पंचमार बसला भावनाशाय भावनाशं करोति म्हणजे भावाचे त्या भावाचे कसं फलच ते नाश कर नाश करतो म्हणजे अर्थात तंग ताजीना कसं नाही मनात चिंता चरडवाल विषयान चिंता भय दुःख या दिसच्या सहज आणि दोन्हीच कसं म्हणारी पंचमाधिपती जाऊन असेल कुजू तो चिन्ह वे यार बसला तागेले स्वक्षेत्रार बसला बट तो बसला वे यार आणि रवी लोटस मी केला कार्य तो आजी अस्त लागी म्हणून कुजू अस्ताचे लक्षण अस्त जावन असकुजू म्हणताना पंचमाधिपती अस्त जालो म्हणता दोन्ही या पळयता लक्षण पळयता खंडित संतानाचे प्रश्न की चरडवाल विषय ಅಂತ कसं की तांकां मनात मस्त नमण्याचे मना दुःखस म्हणून इथे म्हणा चंद्र वचून बसलो अपासाजी अमास पाय अमास चंद्रुही असतो असत म्हणारे तो क्षीण पूर्ण क्षीण जावन चंद्र म्हणताना हांगा दोन्ही कडेन देखून पळयताना चरडवाल विशयांत तांकां दुःखाचे प्रश्न सो सहज या कसं नाही म्हणून पळोवका जाल्यार हाका आमी स्थूल जावन सांगूक कष्ट सूक्ष्म जावन पळोवका हे कसं नाही इथे म्हळ्यार हांगा बसला लग्न चतुर्थाधिपती जावन आशिल्लो गुरु म्हणताना दैविक दोष कसं घे आसता म्हणून दिसता लग्न चतुर्थाधिपती कळो चतुर्थ स्थान तत्कालाक तांकां सांगचे म्हळ्यार डिटेल जावन पळोवका म्हणजे पळोवका म्हणून मुगेले एक अभिप्राय डिटेल जावन पळोवका ಸ್ವಲ್ಪ दैविक दोष सांगका इथे म्हळ्यार गुरु एक जावन कसं म्हणा सर्व देवतामय दैविक विषय कसं नसतं त्या चिंतन करता जाता त्या विषयान तुम्ही सूक्ष्म जावन पळोवच चांग म्हणून ऐकत असताना तुम्ही निमगेला प्रश्न आहे का ಕೆಲವು ವಿಷಯ ಆತ ಸೋಯ್ರಿಕೆದ್ನ ಜಾತ ಬಳ್ಳಿಕೆದ್ನ ಜಾತ ಸ್ವಲ್ಪ ಸಾಧಾರಣ ಮಟ್ಟ ಪುಣೆ ಪೊಳ येत त्याला तुम्ही निमगेल प्रश्न आहे का ಸ್ವಲ್ಪ जातक डिटेल जाऊन पळोका जाता म्हणून सांगचे बट मामा तुम्ही कसं करका म्हणारी तुमगेल परिचयाचे तुमगेल कोणी एक ज्योतिषास म्हणजेला री तांक ते परिसरांतू अशिल वळारी ते कोणाके एक लायक ज्योतिषीला तुम्ही दाखवनो एक विमर्श करायचे जाताका नाही सकड दाखवून गेले त्या मुलगी निमगिले प्रारब्ध देव माटी करता ನಾವು ಯಾಕಂತಿ ನಾವು तुमगे पळेल कुठेल मग ताकाती आमचा पुढे परिहार मिळत म्हणून अंगात तेकली एक चेडू होता चांग जाऊ का मग मक्का सण करू का मग इतल्या मग मला रे तुझ्या लगे निम इतल्या सांगितलं तांका तत्काल कसं म्हणारी एक मना समाधान एक जातक परमसकडे दाखला ताने तत्काल एक मुखासून चांग जाऊ का पंचमाधिपती पूर्व कर्मस्थान अळीच्या पसिंग स्त्रीणा मढी पंचमाधिपती जाऊन सल कूजू तोचन बाधकाधिपती जाऊन वे यार बसला दोन्हीच कसं म्हणा बाधक स्थानार वचून गुरु बसला बाधक स्थानाधिपती स्थानार वचून गेलो बाधकाधिपतीन आश्रय पंचमाधिपती लग्नाधिपतीक दिलेलं पंचम भावकारका बाधकाधिपतीन आश्रय दिला म्हणताना हे कसं की प्युअरली कसं नाही सांगचे जाल्यार दैविक दोषूची म्हणून म्हणारी तांगेन आराधन करून कसं दैविक मालगड्यान आराधन करून देवता संबंध गुरु संबंध एक कुलदेवता संबंध नाही आता त्यांनी म्हणजे कसं म्हणारी आता एक दोषाचा विषय झालाय
आता नेक्स्ट स्टेप त्यांनी कसं कर का म्हणून मला नाही, डिटेल आता जाऊन मी पडो का विषय की कसा तत्काल झाला त्यांनी कसं लेकर घेत कंचे एक परिहार संकजाला इदमित्थम म्हणून आम्ही आता कुठलं हंतू सांगते कष्ट वय ऐकले ना आम्ही तुम्ही इदमित्थम म्हणून कुठलं कसं म्हणा रे कित्याक आता तुमका डिटेल जाऊन पडे ना अशी करी तशी करी म्हणून तत्काल सांगू जायना कसं डिटेल जाऊन पडोची चांग म्हणून सांगची वट मामा ना म्हटलं कसं जत्ता म्हणा पंच भवती पंच न भवती म्हणून एक वय सांगायच मै उल्लेख सांगा हा हा तशी तसे डिटेल कसं जाऊन म्हणतो कोणाके मी, दाखवायची स्पष्ट जाऊन पडत चांग अंगा देवता कोप दिसत असं देवता कोप लक्षण दिसत असं तुम्ही मला तुम्ही याला मलगड नमून येईल तसं देविक गुरु स्थान आणि कुलदेवता स्थान अಕ್ಕಪುರ सगळी अनुस्मरणाचे विभाग उणी जल्ला म्हणून दिसता ನಾವು ಮಲ್ಪದ ಕಡೆ ಒತ್ತಾಸಿಲ್ಲ ಕೂಡ मग असेल ना म्हणून जायना वर्ष वर्ष एक 500 वर्ष गेली नाही आता तुम्ही कसं करा मला रे ऑफिस मी याची उल्लोच बदला का डिटेल जाऊन एक पडे दाखवायचे आता कसं आहे मला विंगडाल कॉल येताना तंक कॉल कळले आता ಹಿಂಗೆ ನಂಬಿಕೊಂಡೆ ನಾತ್ವೆ नाही ते तुम्ही पळयाची प्रोग्राम युट्यूब ಅಂತ प्रोग्राम मस्त जन ज्योतिष नाईल्याची तुमका कोण समजता ತಂಗೆला ನಿಮ್ಮಳೆ ಅಂತ ಇರ್ತಲ್ಲ लास्ट येते म्हणतो लास्ट का वय वय युट्यूब अंतू ज्योतिष दर्पण म्हणून घालायची हा तो मस्त प्रोग्राम येता इथं हा जय जय तुमका समजता तंक दाखया इथं हा जय ಬರ್ತಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ जय धन्यवाद धन्यवाद हा तशेंच उन्माद लक्षण म्हणले का विषय तुम्ही उलयता आशिल्ले म्हळ्यार रे रोग अंतू दिसताना मेडिकल रिपोर्ट अंतू भ्रांती निमित्त भ्रांती निमित्ती म्हणून स्पष्टता भ्रांती निमित्ती तಕ್ಕ ತೊಂದರೆ म्हणून कडेरी वैद्यानच सांगले तಕ್ಕ ते पोट्टा संबंध कसं नाही ತೊಂದರೆ ना तಕ್ಕ भ्रांती म्हणून जातकारी ते भ्रांती लक्षण कशी सांगेत म्हणारे लग्नस्थे दिशणे दिवाकर सुतो 8 लक्षण असायची लग्नस्थे दिशणे दिवाकर सुतो भौमो अथवा द्युनगे म्हणून लग्नार गुरु नश्य द्युनगे सप्तमारी कुजा नसुचे याके शनी नसुचे अस्ते पापयितो कृशांशायु स्वांत धर्मोपगाह म्हणून सांगता तशांची चंद्राल निमित्त चंद्रान अस्त जावन घेऊन अष्टमार असुचे मांदी पापोपेत मांदीन पाप जावन घेऊन बुधान स्त्री षष्ठ अष्टम अंत्यगाह 3 6 8 12 ಅರಸುचे म्हणजे ह्या पूर्ण लक्षण या उन्माद लक्षण त्या उन्माद लक्षण म्हणजे हा कपिष्य म्हणाल प्रश्न नाही समाजतात नाही त्या कंची निमित्त येऊची कंचे भ्रांती म्हणाल ते भ्रांती उन्माद योग येऊचे कर्मविपाक निमित्त कर्मविपाक दोष ते सांगता कर्म दोष कर्मोद्भव हा केचित कर्माचे ते कर्म कसं गेलाय आता आणि कसं कर्म केला म्हणणार ते आम्ही पुन्हा चिंतन करू करू का धर्मेश्वरेणैव चिंत्य पूर्वकर्म वृत्तम ते नवमादित्पत्ती दाखवून कर्म तगेला पळो का म्हणून सांगता कसन तगेल कर्म तेन दाखवून कसन ताण कसन जाला तका पितृशापगी मातृशापगी जे काही गुरुशापगी असल कसं की शापा म्हणणार त्या येवचेची उन्माद येवचेची कंचे म्हणणार असल शापादी दोषान स्त्री शापगी असल ते कसं की दोषानिमित्त कायला म्हणताना त्या दोषाक परिहार करून तक जावपाचे कसं औषधोपचार केला रे ते तगेला कसं ते सामान्य जाऊन तक कसं परिहार सांगचे उन्माद दोषाक ಮೂಷಿಕ ವಾಹನ ಗಣಪತಿ ಪ್ರತಿಮಾದಾನ ವಿಧಿ म्हणून ಅಂತೂ सांगता कंचांतू आम्हाला कर्म विपाक ಅಂತ सांगता ಮೂಷಿಕ ವಾಹನ गणपती प्रतिमादान विधी म्हणून त्या बांगराचे मूषिक वाहन गणपती प्रतिम करून घेऊन तक्क सांगितलं सर रात्री कालाची तक्क बलिप्रदान पूजा हे प्रकरोस तंतु त्या देहता ये देहगता मस्तके गताः भुज मुख अशी त्या गताः रोगाः त्या रोगाकर्षण मंत्र म्हणून त्या कर्मविपाकांतू सांगला रोगाकर्षण मंत्र म्हणून त्या रोगाकर्षण मंत्रानं त्या देहा दखून तसं त्या रोगादी आवाहन कोणत्या मूषिक गणपती प्रतिमा री तक पूर आवाहन करून घेऊन तक सांगितलं असेल प्रभूत बली म्हणून सांगला तक बलिप्रदान विधी असं ती बलिप्रदान विधी करून घेऊन सकाळचे वेळारी तक सांगितलं असेल मंत्रानं नाही आता उन्माद लक्षण मला भ्रांती झालं होय मला तंग भ्रांती आता रोगो ना ಮುಂಜಲ್ಲ ರೀ भ्रांती म्हणारे उन्माद मानसिक तक व्याधी ಮತ್ತಾಚೆ मानसिक व्याधी मनोव्याधी पूरा एक जतकी आता उदाहरण एक तक एक पोट्टा कसले संबंध बद रोगस म्हणले क्या या पूरा तक काय जात जायना तक जायना पट्टाक रोग असवय म्हणून गेला रे नाही रोगाकर्षण करताना हा
ते आता पोट्टा रोग असेल त्या आकर्षण उन्माद रोगा निमित्तानं तक त्या पोटाक हा तशी विंगड ओरिजिनल बद रोग असला रे विंगड तक विंगड कसं नसतं तक कर्मविपाकांतू रोगाकर्षण सूर्यविधी सूर्यप्रतिमा विधी म्हणून सूर्यप्रतिमा दान विधी म्हणून रोगाकर्षण विधान असं तक सूर्याला रोगसूर्य म्हणून तक करू असं त्या रोगसूर्य ते प्रत्येक सांगा तुमका वातरोग जला रे तका हेम ताम्रमय हरिणप्रतिमा विधी दानविधी म्हणून सांगता त्या कर्म विपाकांतू मस्त सांगितलं असं त्या कर्मविपाका चिंतनाची भारी अद्भुत असं आता तू रोगू आता तुमगेले एक एक्सपिरियन्स सांगतो त्या बद रोग काढू जत्त की खंडित जाता कित्याक म्हणारे या अनुभव स्ವಂತ अनुभव सांगितलं त्याविषयी का स्ವಂತ अनुभव कसं म्हणारे एक चले एक तिका मानसिक ತೊಂದರೆ जावरी ती कसं कसं घेऊ लय तशी म्हणारे ती आम्हाला या लोकाचे एक ज्ञान परिज्ञानातू ती नाही प्राय वाटेल चली प्राय वाटेल चली 20-21 वर्षात चली तिका मस्त तसं एक 3-4 अनुभव म्हाका जाला 3-4 तिका त्या ತೊಂದರೆ जावन घेवन तिका मानसिक जावन असेल तसं अव्यवस्था असेल कडेन ह्या पळोवन घेवन हक्क जावक जाल्यार तसं परिहार करून इत्याक म्हणारे तुम्ही केवळ आरोग्य जावक जाल्यार तसं औषध केल्यार औषध मात्र जाता औषधाचे रबेल वापस सुरू जाता पूर्ण विराम ना ताका औषधाचे प्राबल्य निमित्ती ताजे इफेक्ट गुणांशाची दिसता सोळी कुडले वापस जाता एक नमुने पेन किलर अब्बाईल कुला वापस दुख वापस तशी जाता म्हणताना ते समूल ताजे हे काढ समेत काढता ताजे कधी सांगना दोष कर्मोद्भव हा जाल्यार ते मागीर मुखार सांगता ते कर्मोद्भव वेळ म्हणजे जाल्यार ताका कर्माचे फल कसं नसं वाईट फल ताजी दोषाक परिहार करा आणि वैद्यकीय सहाय घ्या दोषोद्भव जला तक वापस ताप आयला जोर ताप आयला तक संगी बटना मालक द्या तक पळोवन ना दोषोद्भव तक जावक जला तसं उपशमन म्हणाले वैद्यकीय सहाय्य राबता पाया दुखी जाली पोटा दुखी अजीर्ण गॅस्ट्रिक या पुरा दोषोद्भव आहा तक वक्कद गेला पुरो जाल्यार कर्मोद्भव जाल्यार तक त्या वक्कद मात्र लागना तक वैद्यकीय दैविक सहाय कसं जावक जाता म्हणाल्याक या पुरा लक्षण तशी त्याची एक तशी जालाल त्यांना तिक त्या सांगेल तसं परिहार करून घेऊन मस्त गुण 99% गुण म्हणून ओके अनेक कॉलर समगेलो नमस्कार ಹಲೋ नमस्कार उलयाची गेले तिप्पाचे घर ना कसं ना मग संतोष असं ना घर पळता असं त्यांच्या ना घर केदन जत्ता म्हण घरा योगच की ना म्हण वय वय एक नंबर सांगेतो 108 भितरी 21 21 ಪುತ್ತಾಲ ನಕ್ಷತ್ರ ಕಂಚೆ ಹಾಗೆಲ್ಲ ಪೂರ್ವ ಸೈಡ್ ಮುನ್ನೂರಾಸಿ 21 ಮಾಡರಿ 21 ನಂಬರ್ 12 9 9 9 10 19 22 9 ಸೇಮ್ ತವಲ್ಚೆ ರಾಶಿ ತವಳ್ಚಿಚಿ ಚತುರ್ಥ ರಾಹು ಚತುರ್ಥಾಧಿಪತಿ ಗುರು ಪಂಚಮಾರಿ लग्न चतुर्थाधिपति चतुर्थ ग्रहम क्षेत्रम सुखम आलयंच चतुर्थ स्थानाधिपती वचन गुरु पंचमार बसला दोष कसं नाही ना घराचे आणि पूर्वाषाढ नक्षत्र धनुराशी म्हणणार आता घराचे योग भारलाय कसं एप्रिल भितर जाऊ का तुम्ही मूलनागा प्रार्थना करा मूलनागा प्रार्थना करा ताक एक सेवा करा तुम्हाला मनसाभिष्ट असेल तसं घर खंडित एप्रिल भितर जाता ओके मला ते वचन करते फोन कोण सांगून वचन कोरका ना कंचे जलारी ओके घर तत्तावळेस वनानवा अप्रूप कोरचे तक प्रार्थना कोर घेनो ते तक आराधन करा येता हा हा जय जय धन्यवाद तशी ಕೆಲವು ರೋಗ निवारण झालं ಸ್ವಲ್ಪ हवानाने खंडित झाला सर एक कसा मला विश्वासच का कोरची कार्य मला कर्म त्या वैदिकाला तास कोरची प्रकार कोर का
आणि यजमानाने ताका म्हणारे त्या पुरा कशी म्हणारी एक डेडिकेटेड म्हणत डेडिकेशन जाऊ का होय. विश्वास जाऊ का आणि कसं सांगते की ओपास इतल्यार जायना मा तितल्यार जायना एक त्या दोन जेवच्या दिवसाशिल्ले एका दिवस करू जायना आणि कसं म्हणत मूषिक दान प्रतिमा त्या एरदूस त्या सांगा त्या आव्हान केलं तसं गणपती एरदू का हवन कोरून घेऊन त्या हवन कोरून तरी त्या तेची म्हणारी आम्ही घेऊची ना आम्ही कोणी घ्यानाची जाल्यार त्या रोग आकर्षण केलं तसं ते गणपती प्रतिमा दान घेतले म्हणाल वैदिक कसाची तांकां आपोवन घेवन तांकां पाद्यादीक दीत घेवन त्या तांकां दान कोरका म्हणून शास्त्र त्या दान करून घेवन तागेलो आशीर्वाद घेतला ते परिहार जाता म्हणाल तसं कर्मविपाक आमचं सांगितलं तसं प्रायश्चित आता विंगड उदाहरण म्हणलंय तुम्ही 3-4 आसा म्हणून असे विंगड मानसिक सोड विंगड हे रोगाचे लक्षण हां मानसिक सोडून घेऊन आता तुम्ही चर्मव्याधी कळवा चर्मव्याधी काही तक जाऊ का गेलं तसं हे सांगला कसं नाही दुरित परिहाराचे विषय सांगला असं तक सांगेल तसं परिहार हवन इत्यादी करून घेऊन तेच रोगाकर्षण करून घेऊन ते दान ब्राह्मणा करून केलं चर्मरोग परिहार झाला तसं अनुभवच मग चर्म रोग म्हणा कसं म्हणारे काय ना खुर्जू कवच आंग बरे खुर्जू कवच म्हणारे ते सेकंड करून रात दगून सेकंड ते खुर्जूच सगळे अंगाक रब्बना पण आता मेडिकल आता काही ना दाखवून रब्बान अशी येऊचे मेडिकल अरे मेडिकल पुरा नमुने करून जाल डॉक्टर्स तांणी पळयना तिल ना हांगा जालें हैदराबाद जालें मुंबई जालें चेन्नई जालें ह्या पट्टी नाही त्यांची रोग म्हणटा गलताना नाही रोग ते चर्मा रोग ताका जावं गेल्यार वखद दिताची मागीर ताज्या पेक्षा चड त्या रब्बायना म्हणटात त्या कसं वखद म्हणटात ताका कसं ते स्टिरॉयड दिताची स्टिरॉयड ते वचून पाविल ते आम्ही सांगू जायना कोण कितें म्हणून सांगू हय जायना नाका बट स्टिरॉयड ते पाविल ते कळ्ळो तुमकां ते काम करणं म्हळ्यार तशें न्ही ते आमी एक वैद्यकीयाक दिरूच न्ही तांगेले कर्म तशें आसा तेची ह्या शास्त्र प्रकार कोरका जाल्यार तसं कर्म करतरी तेंचे वखद लागलें वखद लागना अशी नाही एक वखद करना अशी नाही केलो जण म्हणचे बरो वखद करना आशिल्ल्यार साध्य ना आज खंयचेय जाल्यार भौतीक जावन आशिल्लें तसं जाल्यार जावकाचीची आमी होम केलो आमकां आरोग्य मेळटा तशें नाही वखद करूनय राबनी म्हळ्यार कसं जाल्यार म्हणल्यार प्रश्नाक हें येता पित्तेची तशी आता कोण माद लक्षण झालं विंगड तशीच अपस्मार म्हळ्यार फिट्स आमी फिट्स म्हणटात त्या फिट्सय जाल्यार आमी त्या चडावीत कसं म्हळ्यार सन्न चेडो म्हळ्यार चेडवांक पळयतना म्हळ्यार तांगेले ह्या चेडवाल कशें आसा जातक कशें आसा म्हणून पळयतना सुरवेक आमी तें पुरा पळोवका म्हणून आमकां शास्त्र सांगता कळ्ळें म्हळ्यार आमी ताका बालग्रह म्हणटा जे काही कसं म्हणटा चिन्नेचे म्हणटा दोळ पळय वयर व्हरून आतां हें जावन बोट चुकून पडटा संचेडो वापर चेडते तसल पुरो आसा म्हणून जाल्यार ते 6 वर्स भितर ताका जावपाक जाल्यार तसल वखद कोरका म्हळ्यार ते सोडता गेल्यार मागीर तें राबना चेडूं आसतनाची ताका जावपाक जाल्यार तसल उपशमन केलें म्हणून जाल्यार ताका राबता मागीर मुखार सून येना तेंचे मुखार सून गेले वय म्हणून जाल्यार मागीर ताका जिवमान पर्यंत तें आसता म्हणालें ताका लक्षणां सांगता मंदे रंध्रगतौ च त्रिकोणे बलिनो अशुभाः योगोपस्मरः अपस्मारः भानुभौमश्च गददो यदी म्हणून म्हळ्यार मंदे रंध्रगते शनी नष्टमार सुचे मागीर त्रिकोणे बलिनो अशुभा पंचमनो मारी अशुभ ग्रहान बलिष्ठ जावन आसत जाल्यार हे अपस्मारा योगा लक्षण केला जेवन कसं म्हणारे ताकाय सांगता बोट चुकून पडला ते कसं की न्हीद कळलेलं दिसता हें दिसता म्हणून तशीच सोडून सोडताची ते केन्नाय येवची न्ही वर्साक हिंग एक वेळ येवचें 2 वर्साक हिंग येवचें दोळ्या काळे करून पडलो म्हणचे ऍक्च्युअली ते कसं नाही म्हणार ते अपस्माराचे लक्षण म्हणून अर्थ त्या मागीर कसं जाता एक वेळ आशिल्लें मागीर वर्सा 2 वेळ जाता मागीर म्हयन्याक 2 वेळ जाता मागीर ते फड जाता वता म्हणटा ते कसं नाही म्हणून कळोवपाक जाल्यार ते अपस्मार लक्षण आसलें अपस्मार लक्षण आसल्यार ताका कसन कोरका
वैद्यकीय ज्याला तो सुरू एक ब्रेनाची परीक्षा करता आकाश म्हणारे ज्याला एक 4 डाक्टरशी ज्याला त्यांना पळा अपस्मार लक्षण असतं तुम्ही आमके डॉक्टरला घेवचाव ते म्हणताना ताणे वय अक्का फिट्साचे लक्षण म्हणारे ब्रेनान फिट्सा लक्षण असतं म्हणून डॉक्टरांना सांगून घेऊन ताका वखद करून घेऊन 4 डाक्टर गुण गेलास एक सहाय कसं म्हणून कळणातल्या रे जना कसं जाता हे एक सहाय जाता 4 डाक करेक्ट जावं नसेल तसं म्हणारे करेक्ट योग्य समय आरी योग्य जावं नसेल चिकित्सा मिळून घेणं गुणांश मिळच्याक भारी सहाय जाता म्हणाल तसं ताजी खातीर ज्योतिष्य म्हणाला सुच तशी अपस्मार योग अपस्मार योग असं म्हणजे तक जावं का जालं तसं परिहार आहे सांगता आणि तक सांगेल तसं परिहार आहे असं जाऊ ज्याला परिहार आहे तक सांगणार त्यामुळे कर्मा ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಅವಟುಚಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಕೊರ್ಕ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಅಂದ್ರೆ ಬನ್ನಿ त्यांना परिहार कोरका सुरुवात ट्रीटमेंट करण्याशी कसं आहे ना ट्रीटमेंट जावकाची ताजी ओटूची त्या केला तसं औषध उपचार तक्का त्या व्यक्तिगत समाजावर नसेल तसं पुरस्कार जावक गेला तक्क जावक गेला तसं दोष प्रायश्चित 2 केला री ಖಂಡಿತ ಬಹುತೇಕ ಪರಿಹಾರ ಜತ್ತಚೀಚ್ ಮಾಗಿರಿ ಕೆಲವು ಪರಿಹಾರ ಅಸಾಧ್ಯ ಜಾವನ ತೆವೆ ಸಂತ ಆಮೇಲೆ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾರ ಸಂತ ಅಸಾಧ್ಯ ಮನಸ್ಸು ಪರಿಹಾರ ಅಸಾಧ್ಯ ಮನಸ್ಸಂಚಸ್ तू कस्सन कर्म केला री कस्सन औषधोपचार केला री परिहार असाध्य म्हणाले असं इथे म्हणा गेलं कर्म तिथल्या असं म्हणाला अर्थ तक्कसं नाही करू जायला कंची ज्योतिष जेव्हा कंची वैद्यान जेव्हा कितलो होड वैद्य दिला री परिहार केला समजाय ना कितलो होड वखत दिला री कितलं वखत दिला री गुण जाय ना अशी असं तसे चिंतना आमका रोगाक आणि औषधोपचाराक निकट जावन असेल संबंध बारी कुतूहल आणि बारी एक आमका आता मी सान प्राय असताना या पुरे पळोका जाता म्हणताना मला ग्रह कॉम्बिनेशन आकलतो वय आता चरडा जन्म आयले जन्म आईल कुठला तर कसं म्हणणार तक आम्ही जातक कोरून सूर्य पळोच क्रमस नाही ना त्यात ना चरडा बालग्रह पीडस सूर्यग्रह गती पळोच अपस्मारादी दोषस या पुरा पळत तसं क्रम चिन्ह आम्ही खाली पंचमारिष्ट त्या मात्र नाही चरडा कसं नसतं आणि तका आयुचे प्रमाण बाला 12 वर्ष भीतर तक कसं कंटक इत्यादी त्या पुरा कुलंकुश पुढं का म्हणायची तका त्या जातक त्यांना पुढं म्हणा ताजी गती तक जाऊ जल कसं नाही परिहार इत्यादी का त्या पुरा सांगता तशी स्नायू अस्त्वक गत शुक्र वसोच मज्जा आम्ही देह हा सुट कसं नाही सप्तधातू का सांगेल तसं नाही मंदार चंद्र बुध शुक्र सुरेज्य भौमाहा म्हणून मंद स्नायू एक ग्रह होय त्या ग्रहाची संबंध तो बलिष्ठ जावन असगी तो बलहीन जावन असगी तक समजावन असेल तसं आरोग्याक ತೊಂದರೆ दिता बलिष्ठ जावन म्हणजे रे तांतो ತೊಂದರೆ जायनाशी असता तांतो बलहीन होई म्हणून गेला रे तक जावक गेला तसं आरोग्याक ತೊಂದರೆ इत्यादी केत्ता म्हणून तसे 12 भावाकही सांगता 12 भाव लग्न म्हणताना मी तनु देहाची वर्ण बಣ್ಣು तागेले एक क्रियाशीलता होय त्या पूर येतात ते येतात होय एक कॉलर असा नमस्कार उलयाची गोष्ट कट झालाय वापस स्ट्राईक वर येतो मी सांगायची तशी देहाचे तनु तो सपूर असतगी थोर असतगी स्थूल शरीर गी एक कृश शरीर गी या देहाची अवस्था तनु म्हणारे प्रथम लग्न भावाद कोण मी सांका दोन्हीच्या दक्ष हास्यम दक्ष अक्ष हास्यम तोंड उजवी दोळ या द्वितीय संकेत तिथलं मात्र नाही वाक केला जनाक वाकदोष म्हणा कसं ना उलयतना तडसूचे एके उल्लोचके याना कसं नाही उल्लोचे माक्षी म्हणतात केलो जन
तेची आता द्वितीय राव की द्वितीय मांदीपर असलं तशी तडसता म्हणून दोऱ्यात की तावे लक्षण पडो का हा चढतीय पळेला ಲೆಕ್ಕರಿ ದ್ವಿತೀಯ ಮಾಂದಿ असली कुठले तंका वाघ संबंधी कसले एक पण ಖಂಡಿತ ಮಾಂದಿ ಮಾಡತ್ತೆ ಲಕ್ಷಣ ತಕ್ಕ ಸಂಖ್ಯೆ स्टॅमरिक म्हण म्हणतात ತಂತು ಕೇತು ಕೈ ಸಂತ ಉಗ್ಗು म्हणता उग्गू उग्गू म्हणारे एक उरलंयतंते तो दोलची तोदल म्हणारे एक अक्षर सुरू एक तीन तीन म्हणे सांगून घेऊन उरलोच म्हणतात उग्गू म्हणतात ते वाघदोष म्हणतात वाघदोष उल्लोचक तडुवर्सूचे त्यावेळी देता मागिरी वाघदोष मात्र त्या मात्र नाही अनेक असत द्वितीय स्थान वाघस्थान आता वाघ प्रौढिमे म्हणता आम्ही वाघ प्रौढी म्हणा एक खै राबून चातुर्य. वाघ उल्लत तसं कॅपॅसिटी याकडं मस्त बुधन असता ताकेला जाय जला तसं ನಾಲೆಜ್ ನಾಲೆಜ್ असतं बट तक्क ಕ್ಯಾಮರಾ ಇದ್ರೆ ಏಕೆ ಸ್ಟೇಜ್ ಆರ್ ಉಲ್ಲೋಚಕ್ स्टेजवर ಸ್ವಲ್ಪ उल्लोच तक्क जाय ना वय वय ते कसं का ते म्हणाले द्वितीय स्थान पडो का म्हणून सांगतात या द्वितीय स्थानाचे कसं नाही प्रभाव तका उल्लोचनतो उल्लोचक दाक्षिण्य उल्लोचक कळणा या पुरा वाघ दोषी वय म्हणाले उल्लोचक तोंदरे होते वय या पुरा द्वितीय स्थानार मी सांगता तशीचे दक्ष अक्ष उजवे डोळ्यात तोंदरे द्वितीय स्थानार पळो का सांगता उजवे डोळ्यात तोंदरे मागीर वाघस्थान या दोन वाक या दोन्ही आम्ही द्वितीय दखून सांगता द्वितीय स्थानाधिपतीक द्वितीय स्थाना आशील तसल ग्रह द्वितीय स्थानाधिपती द्वितीय स्थानार आशील तसल द्वितीय स्थान कारकू या पुरा आम्ही कॉम्बिनेशन पळोवन घेऊन अंतु कसा दोष असं म्हणून सांगच्या जाता ते आम कळली म्हणून गेल्यारी आका अमकेच नमने तोंदरे अमके नमने तोंदरे यात ते प्रोडक्शन संगीत सुरू आहे ओके अनेक कॉलर सांगेलो नमस्कार उलयाची ಹಲೋ ನಮಸ್ಕಾರ ಭಟ್ ಮ್ಯಾಮ್ उलयाची मम्म आमगेले एक जागे बित्तेरी ते अश्वत्थ रूख ಇಲ್ಲ ते कसन कडचक कसने हे असले आमगेलंतू म्हणून निंगुचक तांगेल जागे अंतू अश्वत्थ झाड मस्त वाढला कितली फीट वाढला त्या रूख जला मम्मा आता हॉट जलाव वय वय हॉट जला मला तुम्ही अशी जागे आणतो कसं त्या तुम्ही पळी नाही सान असताना ना सान असताना मी पळयनी त्यात मस्त होड झाला ते आम्ही जागेर कसने बंदुका म्हळारी ते रूख जला ते तकाची तक कसने व्यवस्था आसा म्हणून निंगुचक कडियाची तशी म्हणून पळया वृक्ष म्हणारे अश्वत्थ वृक्षाक तक सांगता कसं म्हणारे ते काडची तसल म्हणाले एक व्यवस्था ना गेल्यारी उपाय ना काडची 1000 पालो जल नंतर ते वृक्षाक आम्ही वृक्षनाश करचे तो ध्रुमच्छेदना म्हणतात का करचना जलारी आमका उपाय ना म्हणजे जलारी त्या वृक्षाचे छेदनाचे दोष परिहाराक तक एक संगीत असल प्रायश्चित्त असं त्या प्रायश्चित्त अगत्य जाऊन कोरका दोन्हीच्या वापस एक म्हणारी शशी घेऊन वाढव का म्हणून सांगता आम्ही होम केलो हे केलं कातर नाही तुमका बाय पिंगड खाई जागस म्हणून गेल्यारी एक शशी दौरून घेऊन त्या शशी तका बेळवणीग कोरका या वृक्ष छेदन केलेलं दोष तरी त्या प्रायश्चित्त वृक्षनाश ध्रुमच्छेदनाचे म्हणारे अश्वत्थ वृक्षाक त्या छेदन केलेल्या दोषाक परिहार सांगता त्या परिहाराचे कार्यक्रम करून घेऊन त्या वृक्ष काण घेऊन अनेक सहशी ओवका आणि ताजे बेळवणीग ताका समाजान असेल ताका बेळवणीग करून घेऊन ताका पालन कोरका म्हणून आमचे शास्त्र सांगता या दोन्ही करचे वेळ म्हणून जाल्यार तुम्ही वृक्ष काढीत धन्यवाद धन्यवाद कॉल केलेला का तशी लायक प्रश्न मज्जानाक ಬಹುಶಃ लायक एक माहिती मेळ्ळा असल पळय प्रश्न येयला री ते एक ಕೆಲವು ವಿಷಯ कशें म्हणल्यार सांगू का म्हणून सांगचे न्ही ಕೆಲವು प्रश्न येताना सांगून वता आनी मज्जानाक असल पळय उपयोगाक पावता उपयोगा पावता ते आमगेले शास्त्र आसा म्हणारे आमचो सांगना ध्रुमच्छेदनाक तक सांगितलं सर म्हणारे अश्वत्थ वಟ नेग्रोध तदनंतर बिल्व अशोक एक 14 जातीचे वृक्षाक ते आम्ही छेदन करचे ना म्हणून शास्त्र असं
एकाच वेळ त्या कोरकाची वही म्हणून गेला रे उपाय ना तर जल म्हणून गेला रे तक सांगितलं तसं त्या दुर्मच्छेदन दोषा परिहाराक तक सांगितलं प्रायश्चित्त असं त्या प्रायश्चित्त कोरनु तज्जेची विंगड शेष दौरून घेऊन तक ಬೆಳವಣಿಗೆ करून त्याचे पालन करून घेऊन त्या वापस आम्ही ಕೆಲವು कश म्हणारी आता अश्वत्थ आरोग्य लागे असं म्हणजे काही जो सडन लागीचे जागे आणि तो एक सनाचे एक झाड उत्पत्ती जाता त्यातनं त्या काळ लागसले दोष काय तर ना 1000 पल्लो सदा अनेक होड जाऊन होय लोकांचे एक अवस्थे आणि देताना होय त्यात जे नंतर काढची म्हणा रे आमका दोषा कारण देता म्हणून शास्त्र तशी तशी उजवे दोळ दोळ्या संबंध जाऊन घेऊन कोणाके दोळ्या म्हणा द्वितीय स्थानारी तुम्ही सांगा म्हणजे राहू मांदी इत्यादी कसोय म्हणजे आकस्मिक जाऊन घेऊन दोळ्याक अपाय होत तसलं सन्निवेश येता म्हणून शंका जाता तक्का शनी कुजाल दृष्टस म्हणजे रे अपघात रूपारी दोळ्याक ತೊಂದರೆ जाता येवय मक्क अनुभवस त्याला कुजाल त्रिकोण अंतस म्हणजे जाता त्रिकोण अंत सप्तमांत तका दोळ्याक घाई जावचे दोळ्याक सगळी पिट्ट जावचे तेवे उज्जे दोळ्याक असे सांगू जाता म्हणून मला त्या खंडित सांगेत त्या अनुभवाक त्या वेळार ताका कसं सांगेत त्यांना सांगका कसं नाही म्हणा रे जागृत कर का ಕೆಲವು ಜನ ಪಟಾಕಿಯನ್ನು ಸುಡ್ಚಿ ವೇಳಾರಿ तसं चलल असं चढ असं हां त्यांना का त्या दोळ्याचे ಸ್ವಲ್ಪ जागृत कर करा म्हणून सांगू का जाता या द्वितीय स्थानाचे निमित्तान मागीर दुश्चिक्योರು दक्षकरणम तृतीय स्थान म्हणारे हृदय भाग भितर अशे हार्ट चतुर्थाक या हृदय भागाक तृतीय गुरुस्थान तशी दक्षकरण कान उज्जव कानाक तृतीय स्थान सांगता तसे त्या तृतीय स्थानाचे पुन्हा स्थानाधिपती तो नीच जाला तो अस्त जाला त्याके ते पापग्रहाचे कॉम्बिनेशन असं इत्यादी कसं म्हणजे ताका कान्नाचे दोष कान्ना ತೊಂದರೆ येता कर्णाचे दोष याके आकस्मिक जाऊन पळयता कान ऐकना शिवचे जलरस तांत एक कसं म्हणारी कोड्यात जातक ಕೆಲವು वैरवैर पळोवन तशी नाही म्हणारी डिटेल जाऊन डिटेल म्हणारी प्रति एक षड्वर्ग प्रति एक पळो आणि भाव पळो का आता लग्नार्ध कोनो द्वितीय वर्तन भाव भावस्फुटे पळो का जाता भावस्फुटारी पळोवन घेऊन सांगचे तसं विषय तो पुरा होय तसे अनेक कॉलर आसा आमगेलो उलयाचे नमस्कार ಹಲೋ ನಮಸ್ಕಾರ उलयाचे ನಾವು ಬೆಂಗಳೂರಾದ ಕೊಂಡ್ರಾಮ್ನಾಥ್ ಶಾನ್ಭಾಗ್ ಮಾಡ उलयाचे मगेल ಚೆಲ್ಲನ कामाख्याती म्हळ्यार काम चेंज करका म्हण की काम केन्ना मेळटा म्हण की नाही काम करता आसा जाल्यार त्या सॅटिस्फॅक्शन ना ताका साम काम तागेलें इंजिनियरींग कंप्लीट जालें आता एक लायक कामा खातीर सोदिता आसतो वय सोदीत आसा नक्षत्र खंयचे अश्विनी नक्षत्र अश्विन नक्षत्र मेष राशी वय नंबर जावं एक 100 ಎಂಟ भितर एक नंबर सांगायचे 54 54 48 6 कन्या कन्या कर्मार बांधी कर्माधिपति चतुर्थारी कर्माधिपति चतुर्थारी कर्म कर्माधिपति म्हणता सांगे कन्या कन्या राशी कर्माधिपति जावन आशिल्लो एक सप्तमारी राहू कर्माधिपति चतुर्थारस तत्स स्थानाधिपति गुरुवचन अष्टमारस कर्म ಸ್ವಲ್ಪ ದೋಷ ಮಾಡಿ ತೊಂದರೆ ಕರ್ಮಾರ ಮಾಂದಿ ಅಸ ಅಳುಚಾಪ ಸಿಂಹ संगाची तुमका बाप स्वावस सगी ना दोन्ही जण ना तांगेला श्राद्धादिक तुम्ही करता की
ना महसूल करताच हांव जाल्यार बापसूल ताणें वचून 12 वर्स जाल्यार खंय आतां म्हण वतना देवाला आमी प्रश्न विचारल्यार आमी मामगेलो देव महालक्ष्मी दामोदर थंय आमी प्रसाद तो ना म्हणयलें ते 12 वर्सां नंतर तुमी करचे ना म्हणयलें ते करतात हे वर्स त्या विशयान तो ಕೂಲಂಕುಷ कसं पळया मामा आयता ಹಂಗೆ ಆಯ್ತು आणि पुरा हे आम्ही करतोच आम्ही वर्ष कुल देवस्थाना वच्चे आमगेले मासिक पूज दिवस पळय हंगे के तुमका हांव निमिरल कसं म्हणणारे तुमगेला पितृस्थानार कसं की दोष दिसतोस हा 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 ताजे निमित्त तुमगेला पुत्ताक सॅटिस्फॅक्शन ना हा केवळ ताका उद्योगा सॅटिस्फॅक्शन नाही हा हा ओवरऑल कळल्या गेल्यार प्रत्येकाक ताका असमाधान हम्म मानसिक संतृप्तीನ हा मनोबेने मनोदुःख चित्तचांचल्य इत्यादी ತಂದು दिसतस हा सो पितृदोषाचे कारण हक्का म्हणून दिसून येईल का हांव तुमगेला प्रश्न निमिरालो वय वय तुम्ही सांगितलं संपलं परदेश गतो वा मृतो वा म्हणून सांगतस कोण तुमगेला बापूसू वय परदेशा गेला मृतो वा तो वय गेला म्हणून ही संख्याक काही तोंदर ना म्हणून ते सांगतस वय सो तुम्ही तागेला अवशेष कसं नाही मेळना आमकां ताज्या खातीर 12 वर्स राखना आमी ते कशी म्हणून तुम्ही लागे तुमगे गोत्तशिला मनशाला कशी म्हणून निमिया वय ते आमी आमगेला थंय श्राद्ध कर्म कोण कोण करता तांगेला पुरा विचारले आमी आमगेले पुरोहित बसमामाला गेले तशी जाणू ताका फलाशी दिदी म्हूण कोर न्हू ताका एक नारायण बली कोरता क्षेत्रादी म्हूण आयले हे वर्स करता ते आमी त्या करा त्या तुम्ही आज्यापेक्षा पुढे कोरकाशिले की ताका होय. म्हणाली 12 वर्ष म्हणून ताका कसं नाही शास्त्र ना हा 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 12 वर्ष रक्का म्हणाल शास्त्र ना हा हा ताका वतान कितलं वर्ष तुमगेला बापसूक 73 75 गेले ताण वतानाची वताना म्हळ्यार तो गटमुट आशिल्लो कसं नाही कसं नाही त्यातनं 12 रोग वर्ष पुढे 73 म्हळ्यार 12 वर्ष पुढे 73 वय होय 12 वर्ष पुढे 73 गेले हा ते 85 झालं असला पळय आता जलतीत लोक कसं म्हणून करा येता हांव ते करता येता त्यांका त्या मात्र वेंगड कसले तंतू दिसून येना मेन जावन हे दिसता असं म्हणून सांगचे भट मामा आणि आम्ही सध्या विष्णू सहस्रनाम पारायण ललिता सहस्रनाम पारायण पुरा करेक्ट करता मामा ज्याला कसं जाला रे पितृदोषाक विंगडकंचे तुम्ही लागना हा जाय तुम्ही कसन केला रे हा हे कसं जाता म्हणा दुधाक लिंबी पिळ्या म्हणके तुम्ही त्या करोसून घ्या सुरवेक जाय तुम्ही याला पुत्ताला हजेरी म्हणारे आता सांगेल तुम्ही राशी प्रश्न तुम्ही केवळ एक सांगेल तसं आणतो तशी दिसत ऍक्च्युअली आम्ही तशी हांव सांगना आम्ही स्थूल जावन मात्र आज संगीत या रात्री काळाचे प्रश्न यो जाल्यार तुका सांगकाची म्हणाल खातीर हांव सांगला आनी ताका कसं नाही वरलाल कसं नाही सांगका जाल्यार तुम्ही ते स्फोटा जावन पळया नमस्कार धन्यवाद शनी भरला आणि कालगंट असतं तशी एक एक राशीचे पटापटाची चारीचे तशी चारीची हार्ट या हृदय भाग चारीच हार्टा विषय सांगता जाल्यार चतुर्थ पळोवका आणि सूर्य हार्टाचे तो ग्रह म्हणून घेता या दोन कॉम्बिनेशन तेही कसं नसतं म्हणून सांगून ताका जावका जाल्यार तसं औषधोपचार घे इत्यादी म्हणजे हे पुरो आमकां चारी राशांत तुला चिंता सांगचे तशी पंचा गेल्यार थंय जठरा विशय पोट्टा विशय तो आमकां सांगचे तसं ते आनी गुरु कॉम्बिनेशन ते ह्या दोन्हीची पळोवन घेवन संगीत तशीच षष्ट व्रणा देहा जाव तसं व्रणा म्हणारे आम्ही सांगता खुण्णू म्हणटाची गँग्रीन इत्यादी म्हणून सांगता जाल्यार हे पुरा षष्ठार्थ कोण आम्ही सांगता आणि सप्तम बारी कुतूहला विषय कसं म्हणारे मरणांच्या स्वदेहस्य म्हणून सांगता लग्न म्हणता सप्तम मेगेल देह म्हणता मरणांच्या स्वदेहस्य या देहाचे मरण केन्ना
या देहा खंयची निमित्त मरण येता या देहाची आयुष्य कितलं म्हणल्यार कितलं ते वत्ता ह्या सप्तमार सांगता म्हणून आयुष्य अष्टमार सांगचे वयते जाल्यार ताजे वेळ आरशे म्हणल्यार सप्तमाक देहाच विशय सांगता म्हणून सांगता तशीच सप्तमा अष्टम मरण कारण मरण स्थिती या बरोबर अष्टमार सांगचे या अष्टमार सांगता तशीच नवमान नवम नवम दशम नवमाक पाया विषयू जानु जंघादी कळवा त्या संका दशमाक उरु तशीच एकादशाक अन्यकरण अन्यकरण म्हणा कसं नाही सुरवेक्तही दक्षकरण सांगला दक्षकरण सांगला एकादशाक दाव कान. कान सांगता द्वादशाक दुःखांग्री वामनयन दुःख आणि अंग्री अंग्री म्हणा पाय मुळाची पायाक एक द्वादश भाव. तशी वामनयन दाव आणि पायाक थंय कसन कॉम्बिनेशन कसं नस कंचे रुपारी ताका ತೊಂದರೆ ಆತ ಪುರ तशी आमी द्वादश भावारी आमी द्वादश रूपाचे सगळे देहाचे चिंतन आणि त्या देहा कसन ತೊಂದರೆ येता एक कसन ताची साध्य आसा हे प्रसंगचे करता हाका पुरा हाका परिहार म्हणस म्हळ्यार परिहार म्हळ्यार त्या थंय कसन ತೊಂದರೆ येता आता दोळ्या विशय येयलो दोळ्याक कसं ತೊಂದರೆ आसा वय म्हणजे रे त्या दोळ्याक कसं ताका आमकां नेत्रोपनिषद म्हणून येता नेत्रोपनिषद मंत्र म्हणून आसा त्या नेत्रोपनिषद मंत्राचे पठन करचें नेत्रोपनिषद आणि सूर्याक ताका सांगितलं जाल्यार सूर्य गायत्रीन अर्घ्य प्रदान करचें नेत्रोपनिषद सांगचें हें दोळ्या संबंधी उत्तर जाल्यार कसं ತೊಂದರೆ आसता री परिहार करूंक भारी चांग म्हणून आणि मस्त चलवळा कसं म्हळ्यार कॅन्सर वय गेड्डे हा मस्त वय कॅन्सराक कसं नाही म्हणार प्रत्येक जावन कॅन्सराक पळोवपाक जाल्यार राहू आणि मांदी राहूक आणि मांदीक आशिल्लो तसो कसं नाही कॉम्बिनेशनाची कॅन्सर आसा विंगड आतां कुजाक संगीत कुजू शनी हांकां संगीत जाल्यार अत्यंत प्रभावशाली कोण म्हळ्यार राहू आनी मांदी हे राहुल निमित्यान हे गेड्डे जे उठता कॅन्सर म्हळ्यार एक गेड्डे मांदी म्हळ्यार देहाक उरता जाल्यार एक कसं की एक विंगड तांचो प्रभाव येता जाल्यार कॅन्सर म्हळ्यार बॅक्टेरिया न्हू वय बॅक्टेरिया म्हणजे म्हणतात त्या मांदीक आमी पळोवका म्हणून सांगता राहुल आणि मांदी कॉम्बिनेशन असं म्हणटा कॅन्सरा विशयी संगीत आणि ताज्या पेक्षा चड दशा आणि भुक्ती कुजा दशा राहू भुक्ती राहू दशा कुजा भुक्ती त्या वेळार कसं न्ही एका पोटा दुखी बट म्हाका वखद केला रब्बाना अशी असं वय म्हणजे तुम्ही कुडले ताका सांगीत की तू कसं म्हणून करेक्ट पोटादुखी म्हणून वखद घेवची डायग्नोस करता कसं म्हणून करेक्ट डायग्नोस करता म्हणून सांगच्यान कांय ತೊಂದರೆ ना म्हळ्यार ह्या राहुल कॉम्बिनेशन तशी त्या वेळारी खंडीत तांकां कसं की एक पोटा संबंध गेड्डे इत्यादी उत्पादन जाला एक ताजी किरकोळ प्रारंभ जाला म्हणून खंडीत सांगीत अशी कॅन्सरा विशयी त्या कॅन्सर मात नाही तुम्ही शुक्राल निमित्तान किडनी संगीत आता किडनीचे समस्या मस्त चढ झालं शुक्राल निमित्त सांगता म्हणून सांगता किडनीक सांगचे शुक्रू तसं त्या शुक्राल कसं नाही ತೊಂದರೆ सोय म्हणून जाल्यार किडनीक येता आणि शुक्र संतानाक वय शुक्र धातू ताकाय सांगता मागीर लग्न पंचम या लग्न पंचमा निमित्तान चिरडू जावं जाल्यार वीर्या संबंध वीर्योत्पत्ती तांतू कसं नाही आपल्या उण्यापण एक तांतू कौंट ना म्हणून जावचे या पुरा लग्न पंचमार्थ पूण सांगता म्हणून यद्वा मूढौ उदय सुतपौ बीजदोष यद्वा मूढौ मूढ म्हणून अस्त जावन असं म्हणून जाल्यार लग्नाच्या अधिपतीनं पंचमाधिपतीनं अस्त जाला वय म्हणून जाल्यार
उदय सुतपो बीजदोष ह्या त्याला एक बीजदोष असं म्हणून सांगता तशी चेली आजारी लग्न नवम सांगता त्यामुळे गर्भस्थान त्या नवम सो लग्न आणि नवमाचे कॉम्बिनेशन पळोवन थंय त्या लग्न नवमा स्थानाधिपतीनं काही मूढ जावन म्हळ्यार अस्त जावन आसा ताका तो अष्टमाधिक म्हळ्यार महाअनिष्ट स्थानार आसा पाप कर्तरी योग इत्यादीक आसा म्हणजे त्या चेलयेक कसं की गर्भसंबंध दोष आसा म्हणून सांगीत तेंची कुजाल कुजू कसं म्हळ्यार कुजाल आणि चंद्राल कॉम्बिनेशन बैल मेनशाल महिन्याच्या ऋतुस्रावाविषयी तांतो कसं नाही ತೊಂದರೆ असता रे चंद्र आणि कुजाल निमित्तानं संका म्हणून सांगता अशी आमकां नाना तराचे एक दिक्कादकून वैद्यकीय क्षेत्राक ज्योतिष एक अपार जावन आशिल्लो जाल्यार सहाय करता मार्गदर्शन दिता एक सूचन दिता सूचन दिता आणि 7-8 मिनिट आसा कोणाक कॉल करका म्हण जाल्यार जल्दी तितली वगी करायची 8 गंट्याक बरती हे कार्यक्रम मुक्ताय जाता तो नंबर तुमकां दिसता आसा त्या नंबराक कॉन्टॅक्ट करून जल्दी तितली वगी कॉल करूंक प्रयत्न करायचे तशें विंगड कसं लक्षण आसा रोगाच्या तितलेच होय रोगाचे नाही मस्त तशें पळोवचें गेल्यार मस्त आसा विंगड विंगड स्तरार आमी अंतु पुराय आतां जनाक ನಂಬಿಕಸ್ की म्हळ्यार चड मेडिकल सायड वताच होय हक्के येवका जाल्यार केद दिवचे मेडिकल अंतु जायना तिरोळा मात्र अर्ध तेंच जाता विशय कसो म्हणारी मेडिकल अंतू कसं नाही जायना त्या वेळार आमकां कसं नाही प्रयोजन विंगड वाट दिसांनी म्हणताना बहुशा ते शकता म्हणताना येता तेन्ना कसं जाता म्हणारे अर्ध म्हणारे लेट जावन काल वासता तो पुरा अव्यवस्था जावन आसता रोगाचे तीव्रत चड जावन आसता तेन्ना कसं जाता म्हळ्यार असाध्य स्थिती राहील म्हणून जाल्यार देहाचे म्हळ्यार धारणा प्रबलत्व उणें जाला म्हणून जाल्यार खंयचेय एक परिहार काम करचें कश्ट म्हणून म्हाका दिसता ताजे खातीर सांगचें केन्नाय सूचन आसतना आनी सूचन येवचे फुडेंच करचें लायक म्हणून आपन्न यदी आप केला कशें म्हणारे पुराय जाणां कशें म्हाका कांय तोंदर जाय न्ही हांव कसो करता म्हणाल प्रश्न येता केलो जनाल तशें आसता आनी म्हाका कांय तोंदर ना हांव कसो जातक विमर्श करता म्हणाले एक केलो जनाले प्रश्न आसता नाही अशीच साधारण एक सामान्य आमी आलोचन करचें वय कसं काय कळटा आरोग्य समस्या म्हणून जाल्यार कोण डॉक्टर आवडटा डॉक्टर्स सांगता की वर्सा एक पाटी तुम्ही मेडिकल चेकअप करायचे मेडिकल चेकअप करा कसन कशें आसा कसन पळया म्हणून सांगता जाल्यार 100% करनाच कसं नाही प्रॉब्लेम म्हणाल दिसले मागीर वचचें BP म्हणालें 360 तरी BP मागीर वचून मात्र घेवचें सुरू कर सोडल्यार सुरवे म्हळ्यार ताका जावंक जाल्यार काला काला रे BPS घे पळोवचें आसा म्हणजे तेन्ना ताका जावंक जाल्यार वेवस्था करचें तेन्ना तोंदर येवन तर मागीर ताचे कसं नाही म्हणून चिकित्से वचचें तशीच जातक तशीच कसं नाही म्हणारे तोंदर येत तरी पळोवचें वचचें सुरवेक ताका कसं नाही लक्षण आसा कसं नाही तोंदरे आसा आ कसन कोरीत म्हणल्यार भारी परिपाट उणें लास्टाक एक आमगेले एक भिक्षक एक संदेश दिवन सोडायची ताजे भाशेन फुडें कॉल येयला म्हणजे घेता हांव आमगेले तदनंतर कार्यक्रम मुक्ताय करता तेजी हांव सांगलां सुरवेका सांगेल तसं कसं नाही दोष आणि कर्म ह्या दोन्ही मनुष्याला जीवनाच्या आरोग्या विशयांतू तागेल्या मानसीक दैहिक एक आरोग्याक तेंच कारण म्हणटना कर्म आमी जालें तितलें योग्य कर्म योग्य जावन आशिल्लें तसं एक आमगेले जीवनाचे परिपाठ इत्यादीक दवर घेतले म्हणून जाल्यार त्या आमगेल्या जीवनाचे सात्विक शुद्धी वय मानसीक शुद्धी वय दैहिक शुद्धी वय आनी ताजेर आमकां एका जीवनांत एका उत्साह नेಮ್ಮದಿ प्रत्येक मेळटा न्ही वा ग्रह तें सांगता इत्थं समस्त जगतां शुभं शुभंच संजायते निखिल ग्रहचार शक्त्या पूजा स्तुतिभिः प्रणतिभिश्च मुदिता ग्रहाः ते सर्वे कुर्वन्ति जनस्य अनिष्टगतयोपि लक्ष्मी म्हळ्यार दैविक जावन आशिल्लें तसलें एक आमगेलें जीवन सात्विकाचें एक जीवन आनी नित्य काल करता जाल्यार आमी आमगेलें अनुष्ठान
दैविक देव पित्र कार्याधिक चोलनेवचे प्रकार चोलनेवची अशी करून घेऊन आम्ही ते कसं ज्याला म्हणणार आहे क्रियाशील योग आता बारी आणतो कसं म्हणणार आहे धावच्या प्रत्येक वेळेला धावच्या म्हणताना आम्ही याला मुख्य जाऊन असेल सर उद्देश सोडचो प्रत्येक वेळेला कसं म्हणणार आहे दैहिक कसं नाही धनसंपादनेची आम्ही याला उद्देश चढ असता वरला उद्देश आम्ही ऊन असता म्हणताना धनसंपादन आत्ता काला जावकचीची कोणाके दुरुच्या ना परंतु ताजवटूची एक दैविक श्रमी घेतला चांग मानसिक जावन असेल त्याला एक आरोग्याक दैहिक जावन असेल तसला आरोग्याक सात्विक जावन असेल नित्य एक आम्हाला एक अनुष्ठान पद्धती त्या कसं नसा आम्ही करून घेऊन येऊची तसला सात्विक जावन असेल जीवन करच्याक आम्ही एक तयार करतो सला मनुष्याला जीवनाचे खंडित आरोग्यवंत जावन असेल तसला समाज जावच्या साध्य दोन्हीच्या आम्ही तशी कोर नाही आम्हाला मुखारचे का मुखार प्रेरणा त्या प्रेरण जाता तशी जाता आधी कसं झालं म्हणणारी दैविक जावन असेल तसं चिंतन ऊन झालं निमित्त मानसिक रोग आहे ताजी निमित्त दैहिक रोग आहे मानसिक आहे का केन्ना चिंता भय दुःख आम्ही आता इंग्लिशात स्ट्रेस म्हणतात ह्या कारण येतात हाजी निमित्त दैहिक जावन असेल तसं आरोग्य उणे जाता म्हणताना या ग्रहाच्या स्थिती पूजा स्तुती प्रणतभी मुदिता ग्रहा आम्ही तुम्ही कितल्या आम्ही दैविक जावन असेल तसं एक चिंतन करता की तिथलं ग्रह हे शांत जाताची या हांव सांगेल नाही म्हणारे शास्त्र सांगता म्हणारे अंतू आमगे देहांतू नवग्रह सके ग्रहाधीनं जगत सर्वम ग्रहाधीनं नरावराह नवग्रह जगत्या असं तशीच त्या नवग्रह आमगेला देहांतू असं प्रत्येक देहांतू नवग्रह असं नवग्रह अंगा नवग्रह वैरी तक्कनी हक्क कॉन्टॅक्ट वैर असो त्या नवग्रह आमच्या देहा भितर असेल तसं नवग्रह तांकांनी हांका कॉन्टॅक्ट जावन घेवन आमकां ते ताका जावंक गेलो तसं चांग वायट दिवचे एके रोगादी दोष दिवचे परत ताजी निमितीची तशें म्हणटाना आमगेल्या देहाक येवं तसं कसं नाही आपत असतारी आमगेल्या सात्विक क्रियाशक्तीनं परिहार करू शकता तदनंतरय आमकां आशिल्ले तसं कर्माचे दोष असोय म्हणजे त्या कर्मजन्य दोष आम्ही परिहार कोरकजीची त्या खंडिता काही या जगत ते कसे म्हणारे आम्ही केलं तसं चांग वाईट दोन्ही दोन बसतले प्रत्येकला ताक जावं गेलं तसं चांग वाईट दिवून दिता तशें इतली वेळू आयच्या एपिसोडांत तो रोगलक्षणा ज्योतिषांत कसं सांगला ताका परिहार कसं नाही नाव आम्ही रोगलक्षणा कितले एक इम्पॉर्टंट असे कुंडळींतू परिशीलन करताना हे पूरा आम्ही कोरका जाता केल्ल निमित्त मुखार जावचे एक अनाहुतान ತೊಂದರೆ तुलान पार जावचे एक चान्सस अवकाश खंडित असता म्हणून सांगून बट मामा इतली वेळ शास्त्रांत कसं सांगला त्या तुमकां माहिती दिलेलं असं इतली वेळ हे आमकां माहिती दिलेल्याक आणि तुमकां एक मार्गदर्शन सलहा सूचन दिलेल्याक मुलकी तुला येईल तशें रमानाथ भट मामाका हांव प्रितीन धन्यवाद समर्पण करता तशीची अखेरीक भटमामान सांगलें आमगेल्या देहा भितरीची नवग्रह असता म्हण अशें म्हणटाना आमकां एक बसवण्णाले एक वचन उडगास येता एन्न काले कंबा देहवे देगुला शिरा होन्न कळसवय्या म्हणून सांगून आमगेले देह म्हणाले एक देगुला म्हणकीच हें रक्षण करचें कशी रक्षण कोरका हें पुराय तुमकां गोतस अपास विवरसून सांगता म्हणना हें पुराय आमी करचेशील कर्तव्य करतारबलारी हें ज्योतिष्य हाजे मागशे स्वल्प मटाक आमी हुणी कोरेता म्हूण सांगताची हे कार्यक्रम पळयला तुमकां अनंत आनंद धन्यवाद वापस नेक्स्ट म्हळ्यार येवचे मंगळारा अनेक ज्योतिशी ओटू तुमगे लोट मेळता ते दोलते सगळ्यांक देव बरें करो लोका समस्ता सुखिनो भवंतु नमस्कार.